महानगरपालिकेच्या मुख्यालयातून आर सेंट्रल वॉर्ड क्लीनअप मार्शल आर सेंट्रल वॉर्ड त्यांचे प्रतिनिधी आता वर आर साऊथ वॉर्डाचे क्लीनअप मार्शल यानंतर आर साऊथचे येस आर साऊथचे क्लीनअप मार्शल आले आहेत. माननीय महापौर महोदय त्यांनाही देतील फ्लॅग्स. त्यानंतर पी साऊथचे उपमहापौर माननीय आपण याच्यानंतर अरे सुनील जी को आगे आने के लिए बोलना. क्लीनअप मार्शलला स्वच्छता पताका हस्तांतरित होते आहे. पी नॉर्थचे क्लीनअप मार्शल आता वर येतील. पी नॉर्थचे क्लीनअप मार्शल आलेले आहेत. ईस्ट आणि एच वेस्ट माननीय आयुक्तांच्या हस्ते एच ईस्टला एच वेस्ट त्यांनाही माननीय आयुक्त हँडओव्हर करतील. एच वेस्ट क्लीनअप मार्शलचे पताकातील राजन सिंग साहेब देतील. टी वॉर्डचे क्लीनअप मार्शल टी वॉर्ड एस वॉर्डचे क्लीनअप मार्शलला भालचंद्र शिरसाट साहेब एन वॉर्डच्या क्लीनअप मार्शलला पताका देत आहेत. एफ नॉर्थच्या क्लीनअप मार्शलला नियाज वानू साहेब ह्या स्वच्छतेची निर्देश देतील. जी साऊथ वॉर्ड चित्रपट क्षेत्रातील मान्यवर श्री सुनील शेट्टी यांच्यातर्फे डी वॉर्डच्या क्लीनअप मार्शल सी वॉर्डच्या क्लीनअप मार्शल आणि बी वॉर्डच्या क्लीनअप मार्शल यांनी यावं. त्यांनाही माननीय सुनील शेट्टी यांच्या हस्ते फ्लॅग्स देण्यात येत आहेत. फ्लॅग्स घेऊन आता ते त्या प्रभागांमध्ये जाणार आहेत, त्या वॉर्डांमध्ये जाणार आहेत आणि स्वच्छतेचा हा संदेश सगळीकडे पोहोचवणार आहे. आणि यानंतर बी वॉर्डचे प्रतिनिधी श्री सुनील शेट्टी साहेब यांच्यातर्फे स्वीकारतायत फ्लॅग. ई वॉर्ड डी वॉर्डचे प्रतिनिधी आहेत क्लीनअप मार्शल आहेत, त्यांनाही श्री सुनील शेट्टी साहेब देत आहेत. शेवट सी वॉर्डचे आता कोण राहिले का? ए वॉर्डचे आले प्रतिनिधी. हजर आहोत तिथली प्रतिनिधी, त्यांनाही फ्लॅग आपण देतो. हो गया. हा फ्लॅग्स इथे देण्याचा आणि त्या फ्लॅग मार्चचा हा कार्यक्रम आपण आता इथे संपवतो आहोत. अतिशय मुंबई महान है, महाराष्ट्र की ये शान है, महाराष्ट्र की ये शान है, महाराष्ट्र की ये शान है. मुंबई महान है, देश स्वाभिमान है. गंदगी ना पाक है, गंदगी ना पाक है, गंदगी ना पाप है. प्रण करो यहाँ अभी, प्रण करो यहाँ सभी, तुम्हारे ही हाथ में स्वच्छता की ढाल है. साथियों सलाम है ये, साथियों सलाम, साथियों सलाम है. गंदगी को फैलाना अब यहाँ पे जुर्म है, अब यहाँ पे जुर्म है, अब यहाँ पे जुर्म है. पान खा के थूकना अब पे जुर्म है. घर से कचरा फेंकना अब यहाँ पे जुर्म है, अब यहाँ पे जुर्म है. मुंबई को साफ रखना अब हमारा फर्ज है, अब हमारा फर्ज है.
प्रण है साथियों सलाम है ये साथियों सलाम सलाम साथियों सलाम है सलाम है सलाम है. जय महाराष्ट्र. विनंती करतो की डायशा डाव्या बाजूला असलेल्या व्यवस्थेमध्ये त्यांनी अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे, तिथे त्यांनी यावं आणि मुख्य पाहुण्यांसाठी गेटच्या आतमध्ये धन्यवाद. आप लोग करते हो तभी तो करते क्या यार, बुला रहे हैं, रुको ना यार, बस गए. अरे रुको यार, अन्ना अन्ना. अरे रुको यार. अरे आप पिक्चर बना रहे क्या? पिक्चर बना रहे बराबर. हाँ तो मैं बोला उधर रुक, इधर आकर रुक रहा है.